मिर्जापुर सिंगापुर रोड हा पालखी मार्ग मोठे मधून गेलाच पाहिजे त्यासाठी आज सुकाणू समिती जी आमची मीटिंग घेतलेली आहे इथं. नमस्कार, तुम्ही पाहताय लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज आणि सध्या मोन्नीम ग्रामपंचायतच्या समोर शिखर शिंगणापूर तुळजापूर तुळजापूर शिखर शिंगणापूर हा रस्ता मोन्नीम मार्गेच नेण्यात यावा या मागणीसाठी गेली आठवडाभर या ठिकाणी सह्यांची मोहीम असेल किंवा बैठका असतील आणि त्यानंतर आता कृती समितीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे आणि मोन्नीममधील सर्वच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील त्या प्रतिनिधींचा या ठिकाणी समावेश त्याचबरोबर राजकीय सामाजिक आणि व्यापारी वर्ग असेल यातून सुद्धा या समितीमध्ये काही पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी समावेश केलेला आहे आणि त्यामुळंच आता पुढची पायरी जी आहे ती खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. आज या बैठकीत बरेचसे निर्णय झालेले आहेत, मग ते लोकप्रतिनिधींना निवेदन देण्याचं असेल या बाबतीत प्रशासनाला निवेदन देण्याचं असेल या बाबतीत अनेक निर्णय या ठिकाणी झालेले आहेत आणि मोन्नीमकर आता खऱ्या अर्थानं एकाच झेंड्याखाली येत तो झेंडा म्हणजे मोन्नीम विकास कृती समितीचा झेंडा खांद्यावरती घेऊन हे मोन्नीमकर आता तुळजापूर ते शिखर शिंगणापूर या रस्त्यासाठी आता आग्रही असणार आहेत. त्यासाठी आता मोन्नीमकराची संघर्षाची सुद्धा भूमिका पुढील काळात राहणार आहे, पण हा रस्ता मोन्नीम मार्गेच नेण्यात यावा अशी ठाम भूमिका आता मोन्नीमकरांनी घेतलेल्या आहेत. आत्ता आपल्यासोबत प्रकाशांना गिड्डे असणार आहेत मोन्नीम तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर या निवड समितीमध्ये ते प्रमुख म्हणून कार्यरत असणार आहेत. आज काय निर्णय झालेत आणि कशा पद्धतीनं पुढची वाटचाल असणार आहे? आज आपण कृती समिती मोन्नीममध्ये आपण जाहीर केली शिखर शिंगणापूर ते तुळजापूर या हा रस्ता आपल्या मोन्नीममधून कर्कम मोन्नीम मार्गे पहिला जो मंजूर झालेला होता त्या पद्धतीनेच हा रस्ता म्हणजे करण्यात यावा आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण या कृती समितीच्या बैठकीत आपण निर्णय केलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा पूर्णपणे आम्ही सुकाणू समिती ही अशी नियुक्ती केली पूर्णपणे कागदपत्री माहिती घेऊन पुढली दिशा आम्ही लवकरात लवकर 13 तारखेपर्यंत आम्ही ती सगळी कागदपत्रं सगळे गोळा करणार आहे आणि त्याच्यानंतर 15 ऑगस्टला जी काय निर्णय करायचा आहे किंवा पुढं खासदार आमदार मंत्रिमंडळात रस्ता वाहतूक मंत्री जिथपर आपल्याला जाया लागणार आहे त्या ठिकाणी आपण जाऊन ह्या रस्ता जेणेकरून आपले इथं 100% मोन्नीमलाच म्हणजे झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचे सगळ्या सर्वपक्षीय सर्व व्यापारी वर्ग शेतकरी वर्ग ह्या सगळ्यांच्या निर्णयानं हा एकमतानं हा निर्णय झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून मोन्नीमकर म्हणून आपण ही पाठपुरावा करणार आहे आणि पूर्ण ताकदीनिशी पाठपुरावा करणार आहे आणि ही रस्ता आपल्या मोन्नीमलाच होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढली रूपरेषा निषेध मोर्चा असेल किंवा गावबंद किंवा कुठली वेळ पडलीच तर तालुका पंचायत जिल्हा परिषद विधानसभा लोकसभा इथून पुढे येणाऱ्या सर्व निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचं काम मोन्नीमकर या नात्यानं आम्ही हा जर रस्ता जर इथून जर नाही गेला तर मोन्नीमकर पूर्णपणे बहिष्कार मतदानावरती इथून पुढे होणाऱ्या निवडणुकीवरती घालणार आहेत. तो निर्णय आम्ही 15 ऑगस्टला म्हणजे निर्णय घेणार आहे आणि तो निषेध सभेच्या टायमाला त्या विषयावर ठाम आमचा निर्णय म्हणजे होणार आहे. तर सध्या प्राथमिक स्टेपवरती आज ज्या बैठकीत झालेल्या आहेत घडामोडी ती सुरुवातीला आता लोकप्रतिनिधींना पत्र देणं असेल, त्याचबरोबर या तुळजापूर ते शिखर शिंगणापूर रस्त्याचा आराखडा या बाबतीत सविस्तर माहिती घेणं आणि त्यानंतर पुढची दिशा अशी असेल की मग त्यासाठी निषेध करावा लागला गाव बंद ठेवावं लागलं किंवा ठिय्या आंदोलन करावं लागलं तर याही पुढे जाऊन येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका किंवा विधानसभा किंवा खासदारकी जोपर्यंत हा मार्ग मोन्नीमधून जात नाही तोपर्यंत कदाचित या निवडणुकावरती मोन्नीमकर एकजुटीनं मतदानावरती बहिष्कार टाकेल निश्चितपणानं टाकतील अशी भूमिका आज घेतलेली आहे. यानंतर पुढं काय होईल हे आपण निश्चितपणानं जाणून घेणार आहोत प्रत्येक वेळेस. सहप्रतिनिधी वीरेन कुलकर्णीसह तुम्हाला नाही सहप्रतिनिधी वीरेन कुलकर्णीसह मी रमेश शिरसट मोडनिंब. हां करा साहेबाचं चांगले.